आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. सदलगा येथील डर्ट ट्रॅक स्पर्धेत फोर ट्रॅक मध्ये पिंकेश टक्कर प्रथम. रहमतुल्ला बाबांच्या उर्सानिमित्त उत्साहात पार पडल्या स्पर्धा. सदलगा येथील हजरत ख्वाजा शमशुद्दीन शमनामीर रहमतुल्ला बाबांच्या उर्सानिमित्त सदलगा टू व्हीलर मेकॅनिकल असोसिएशन यांच्यातर्फे डर्ट ट्रॅक स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धेत फोर ट्रॅक मध्ये पिंकेश टक्कर यांनी प्रथम क्रमांक पटकावला. येथील धनगरमाळ येथे आयोजित डर्ट ट्रॅक स्पर्धा चित्त थरारक ठरल्या. या स्पर्धेसाठी कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा आदी राज्यातील स्पर्धक आले होते. स्पर्धेत दुसरा क्रमांक युवराज बंडगर, तिसरा क्रमांक सिकंदर चांदकोटे तर चौथा क्रमांक श्रीनिवास कोकाटे यांनी मिळवला. ओपन क्लास मध्ये प्रथम क्रमांक पिंकेश टक्कर, दुसरा क्रमांक विजय पाटील, तिसरा क्रमांक सचिन घोरपडे आणि चौथा क्रमांक अल्ताफ बैरागदार यांनी मिळवला. इम्पेल्स मध्ये प्रथम क्रमांक सचिन घोरपडे, दुसरा क्रमांक अल्ताफ बैरागदार, तिसरा क्रमांक श्रीनिवास कोकाटे तर चौथा क्रमांक वासिम बैरागदार यांनी मिळवला. तर टू स्ट्रोक स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक वासिम बैरागदार, दुसरा क्रमांक सिकंदर चांदकोटे, तिसरा क्रमांक असलम मुल्ला आणि चौथा क्रमांक जैलानी सुभेदार यांनी मिळवला. ही स्पर्धा पाहण्यासाठी सीमा भागातील हजारो प्रेक्षकांनी गर्दी केली होती. या स्पर्धेत पल्लवी यादव कोल्हापूर आणि जितेंद्र सांगावे अब्दुल्लाट हा 8 वर्षाचा बालक खास आकर्षक ठरला. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी कामन्ना बिळीकुरी, नगरसेवक बसवराज गुंडकल्ले, सुकुमार गिंजुने, प्रवीण इंगळे, दर्याप्पा हवालदार, अभिनंदन वागे, मुसा अफराज, जयकुमार पाटील, सचिन बिंदगे, सुदर्शन सुतार, बाळगोंडा पाटील, राजू चंदगडे, महादेव मदाळे, केतन पाटील, ऋतुराज पाटील, प्रकाश अनुरे, बाळू डांगे तसेच सदलगा टू व्हीलर मेकॅनिकल असोसिएशनचे सर्व सदस्य आणि नागरिक प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकारी न्यूज साठी सदलगाहून प्रतीक कदम.